नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजवर आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण प्रीमिक्स पिठाचे गुलाबजाम बनवलेले आहेत। अगदी रसरशीत मऊ असे गुलाबजाम आलेले आहेत। अगदी शेवटपर्यंत अगदी चासणी शोषून घेतली गुलाबजामने। अगदी बनवल्याबरोबर असे अर्ध्या तासात अजून ते जास्त मऊ लुसलुशीत होतील असे सुंदर चविष्ट गुलाबजाम बनवले। त्याच्यासाठी आपण प्रीमिक्स गुलाबजामचं पाकिट घेतलं आणि त्याच्यातनं ते मिक्स बाहेर काढून घेतलं आणि त्याचं मोकळं करून त्याच्यात दूध टाकून भिजवून घेतलं। दूध गरम केलेलं नाही मी, आपलं साधं दूध आहे। गरम केलेलं दूधही चालतं, पण साधं दूध टाकलं तर गुलाबजाम जास्त मऊ येतात। आणि ते सगळं मिक्स असं थोडं थोडं दूध हातावर घेऊन भिजवून घेतलं। हे मिश्रण जितकं तुम्ही चांगलं भिजवणार आणि स्मॅश करणार तेवढे गुलाबजाम छान येतील, कारण मग गुलाबजामला तळे जात नाही आपण जर मिश्रण चांगलं भिजवलं तर। आणि एकदम दूध टाकलं ते खूप पातळ होऊन जातं, म्हणून हळूहळू दूध टाकून असा गोळा बनवून चांगला त्याला स्मॅश करायचा। अशा प्रकारे त्याला जेवढं स्मॅश करता येईल तेवढं चांगला स्मॅश करून मऊ गोळा बनवायचा आणि 10 मिनिटासाठी झाकून द्यायचा। इकडे आपण 10 मिनिटात चासणीची तयारी करू। चासणीसाठी साखर टाकली, साधारणतः 750 ग्रॅम साखर टाकली आणि त्याच्यात 2.5 ते 3.25 कप पाणी टाकलं। त्याच्याने मग गुलाबजाममध्ये चासणी चांगली शोषली जाते आणि चासणी चांगली जास्त केली तर गुलाबजाम चांगले रसरशीत येतात। आपले 10 मिनटं झालेले, त्याचा गोळा थोडा कोरडा झालेला आहे। आपण त्याच्यात आता त्याला चांगलं असं मिक्स करून घेऊ। हातावर थोडं दूध घेऊ आणि मिक्स करून अजून त्याला चांगलं एकजीव करून घेऊ आणि असे छोटे छोटे लिंबूच्या आकाराचे गोळे बनवून घेऊ। गोळ्यांना असे तळे नको जायला, अशा हातावर चांगलं मिक्स करून मग गोळे बनवले तर त्याला तळा जात नाही आणि मग गुलाबजाम तळले का छान येतात। असे आपले एवढे गुलाबजाम तयार झालेले आहेत। आता आपण आपली इकडे चासणी तयार झालेली आहे। चासणीमध्ये आपण थोडं केशर टाकू। केशरने स्वाद छान येतो आणि कलरही छान येतो। आता साजूक तूप टाकू कढईमध्ये आणि त्याच्यात आपण गुलाबजामचे गोळे केलेले आहेत ते तळून घेऊ। साजूक तूप छान वितळू द्यायचं आणि मंद आचेवर त्याला गरम होऊ द्यायचं। असं छान तूप गरम होऊ दिलं मंद आचेवर की मग ते जळत नाही आणि गुलाबजामला चांगला स्वाद येतो। असं मंद आचेवर, मीडियम टू लो आचेवर हे गुलाबजाम आपण तळून घेतले। त्यांना चांगला लालसर सोनेरी कलर येईपर्यंत असे तळून घेतले आणि काढून घेतले। हे पहा छान कलर आला आहे, गुलाबजाम आपले छान तळले गेले। असे एक एक करून आपण 2-3 वेळामध्ये सगळे गुलाबजाम तळून घेतले। त्यांना परतवत राहायचं असं, आणि असं सगळं छान गुलाबजाम तळल्यानंतर त्यांना छान कलर आलेला आहे। आपली इकडे चासणी रेडी झालेली आहे। आता आपण हे गुलाबजाम चासणीमध्ये टाकून देऊ आणि सगळे गुलाबजाम आपण असे हळूहळू चासणीमध्ये टाकून द्यायचे आणि चांगले कालवून द्यायचे। अगदी छान तळले गेल्यामुळे आणि चासणी छान रेडी झाल्यामुळे अशी भराभर चासणी शोषून घेतात। हे पहा गुलाबजाम छान चासणी शोषत आहे आणि अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं। अर्ध्या तासानंतर गुलाबजाम छान चासणी शोषून घेतात आणि 2-3 तासानंतर तर अगदी छान मुरून जातात। अर्ध्या तासानंतर हे पहा गुलाबजाम आपण आता कापून बघू। हे पहा शेवटपर्यंत गुलाबजाममध्ये चासणी गेलेली आणि अगदी मऊ लुसलुशीत, अगदी हलवायच्या दुकानासारखंच आपले गुलाबजाम आलेले आहेत। तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। मऊ लुसलुशीत चविष्ट अशी स्वीट डिश, अगदी फटक्यात होणारी। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार। जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा। थँक्यू, धन्यवाद।